नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतो आहे बांदोशी या माशाची आमटी. हा एक मालवणी माशाचा पावसाळी माशांमधला एक प्रकार आहे आणि हे मासे नदीत मिळतात. तर आज आपण करतो आहे बांदोशीची आमटी. नेहमीप्रमाणे मालवणी माशाच्या वाटणमध्ये डोकी वगैरे इतर भाग टाकलेले आहेत आणि मधले जे भाग असतात ते हा मासा थोडासा हलव्याप्रमाणेच असतो, दिसतो लांबून तसाच, पण चव मात्र वेगळी असते आणि थोडीशी स्किन ह्याची जी वरची असते ती एकदम ताट असते. नदीतल्या सर्वच माशांची तसं स्किन ताटच असते. तर आता हे या प्रकारे फ्राय हलव्यासारखे लांबून दिसतात, पण हा बांदोशी मासा आहे. तर अशा प्रकारे बांदोशीची आमटी आणि बांदोशी फ्राय आमचे तयार झालेले आहेत. तर आज आमच्याकडे रविवारचा हा बेत आहे आणि आपली आज बांदोशीची आमटी तयार झालेली आहे मालवणी पद्धतीची. आज मालवणमध्ये बांदोशी जास्त सापडल्यामुळे बऱ्याच जणांकडे बांदोशीची आमटी आणि बांदोशी फ्राय. चला तर मग परत भेटू. थँक्यू.